हाय मिहीर, तुझ्या कंपनीत वेकन्सी आहे का रे? हाय सोनिया, आर यू स्टिल वर्किंग विद द सेम कंपनी? कुछ ओपनिंग आहे क्या? तू फ्री आहेस का? नाही, खूप कामात आहे. कांदा 43 रुपये किलो झाले. ऋषी, हाय, फ्री आहेस का? सगळे मुद्दाम विचारताय का मला प्रश्न? आई थिंक ही इज रिग्रेटिंग द फैक्ट दैट ही क्विट. और तू देख, वो मुझे ही ब्लेम करेगा इसके लिए. घरी बसून फ्रस्ट्रेट होतोय मी. तू चिडचिड करतोयस ऋषी. तू एक काम कर, घरी बसून दाखव, कळेल तुला काय होतं ते. मीरा, आय एम नॉट सॉरी फॉर चूजिंग अनन्या ओव्हर द कंपनी, बट आय एम सॉरी फॉर लेटिंग यू डाऊन. मला एक वर्षभर लागेल सगळं सेट करायला. तू आहेस ना माझ्याबरोबर? I know I broke your trust, but I will gain it back. I promise. अनन्या, जायचं आहे का ठिकाणी? कुठे जायचंय तुला? आपल्याला. इट्स अ सरप्राईज. चलेगा?